नमस्कार, मधुशाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत। तर आज आपण व्हेज मंचुरियन बनवतोय। तर त्यासाठी मी इथे कोबी घेतलाय। एक 250 ग्रॅम कोबीचा गड्डा होता, तो मी असा किसून घेतलाय। जर तुम्हाला कोबी किसायचा नसेल तर एकदम बारीक चॉपरने कट करून वापरला तरी सुद्धा चालेल। तेही तुम्हाला जर चॉपर नसेल तुमच्याकडे तर मोठे मोठे तुकडे करून कोबी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पल्स मोडवरती फिरवून तो बारीक करून घेतला तरी सुद्धा चालेल। मी इथे किसूनच घेतलाय। किसणे हाच बेस्ट ऑप्शन मला तरी वाटतो, त्यामुळे तुम्ही सुद्धा कोबी किसूनच वापरा। तर किसलेला कोबी घेतलाय, त्यामध्ये घातला एक मध्यम आकाराचा कांदा एकदम बारीक कट करून, त्यानंतर एक 2 हिरव्या मिरच्या एकदम बारीक कट करून घातल्यात। इथे काही लसूण आणि अद्रक एक चमचा मी घेतले। अद्रक किसून घेतले आणि लसूण एकदम बारीक कट करून घेतलाय। एक चमचा, ज्या चमच्याने आपण पोहे खातो त्याच चमच्याने मी इथं मेजरमेंट घेतले। जर तुमच्याकडे अद्रक लसूण पेस्ट असेल तर ती सुद्धा तुम्ही तिथे वापरू शकता। आता इथं मी एक छोटा 1.5 चमचा लाल मिरची पावडर वापरते। जे तिखटाचं प्रमाण आहे ते तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त तुम्ही करू शकता, पण आपण इथे हिरवी मिरची सुद्धा वापरली त्यामुळे मी लाल तिखट थोडंसं कमी वापरते। आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचे आणि कोबीमध्ये ऑलरेडी मॉइश्चर असतं, त्यामुळे आपल्याला यामध्ये पाणी घालायची अजिबात गरज नाही आहे। तर इथे मी कॉर्नफ्लॉवर घेतलाय, तुम्हाला कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये आरामात मिळेल। तर इथे एक 3 चमचे मी कॉर्नफ्लॉवर सुरुवातीला घालते, मग जसं लागेल तसं आपण नंतर यूज करणार आहोत। हे बघा, इथे मी 3 चमचे कॉर्नफ्लॉवर घालून घेतलाय। आता आपण मैदा घालतोय। जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर अजिबात टेन्शन घ्यायचं नाही। पोहे घ्यायचे, ते मिक्सरला फिरवायचे आणि कॉर्नफ्लॉवरऐवजी तुम्ही पोहे इथं वापरू शकता। पोह्याने सुद्धा एकदम कुरकुरीत मंचुरियन तयार होतात। तर आता इथं 1 कप मैदा घेतला होता मी, त्यातला अर्धा कप मैदा वापरलाय। जर लागला तर नंतर आपण यामध्ये वापरणार आहोत। 1 चिमूटभर खायचा लाल रंग घातलाय मी, कारण त्याने मंचुरियन दिसायला खूप छान दिसतात आणि कलरसुद्धा खूप छान येतो। कलर घालणं ऑप्शनल आहे, आवडत नसेल नाही घातला तरीसुद्धा चालेल। तर हे बघा, पीठ अगदी छान असं मी हाताने व्यवस्थित मिक्स करून घेतले। मी भांडं चेंज केले कारण त्यामध्ये मला व्यवस्थित पीठ मिक्स करता येत नव्हतं। तरी पण मला पिठाची जी क्वांटिटी आहे ते थोडीशी सैलसर वाटते, म्हणून मी राहिलेला मैदा यामध्ये घालून घेतला आहे। आता मैदा घालून घेतला आहे, परत एकदा याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे। फार असं सैल नको आहे किंवा फार असं घट्टसर सुद्धा नको आहे, मध्यम आकाराचं पीठ आपल्याला हवं आहे, त्यामुळेच मंचुरियन अगदी व्यवस्थित होतात। आता इथे माझ्याकडे काळी मिरी पूड घालायची राहिली होती, त्यामुळे मी आता घालते, तुम्ही हे सुरुवातीलाच वापरा। काळी मिरी पूड म्हणजे काय, जी आपली घरची काळी मिरी असते तीच मी अशी खलबत्त्यामध्ये कुटून घेतली ओबडधोबड आणि तीच इथं वापरली। तर पीठसुद्धा व्यवस्थित भिजवून तयार झाले। तेलसुद्धा अगदी छान असं कडकडीत गरम झाले। गॅसची फ्लेम मध्यम ठेवायचे आणि छोट्या छोट्या आकाराचे मंचुरियन आपण तेलामध्ये सोडून घेऊयात। मस्तच, तुम्ही याला चायनीज भजीसुद्धा म्हणू शकता किंवा मंचुरियन, जे तुम्हाला आवडेल ते नाव तुम्ही याला देऊ शकता। गॅसची फ्लेम मध्यम ठेवायचे आणि मगच मंचुरियन आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायचेत। जितके बसतील तितकेच मंचुरियन एका वेळी तुम्ही सोडा। जास्त गर्दी केली तर मंचुरियन तेलामध्ये सुटू शकतात आणि ते जास्त तेलसुद्धा पितात। आणि मंचुरियन तेलामध्ये टाकल्यानंतर 1 ते 1.5 मिनिट त्याला अजिबात झारे किंवा चमचा लावायचा नाही आहे। जोपर्यंत ते वरून कडक होत नाही तोपर्यंत त्याची बाजू अजिबात पलटी करून घ्यायची नाही आहे। मंचुरियन तेलामध्ये टाकल्यापासून ते पूर्ण तळेपर्यंत एक 3 ते 3.5 मिनिटाचा वेळ लागतो आपल्याला पूर्ण व्यवस्थित तळण्यासाठी। आता मी ते झाऱ्या न वापरता एक काटेरी चमचा घेतला आहे आणि त्याच्याने व्यवस्थित मंचुरियन पलटून घेते, म्हणजे व्यवस्थित ते मिक्स करायला किंवा पलटवायला सुद्धा बरं पडतं जर एखादा छोटा चमचा वगैरे तुम्ही वापरला तर। जर झारा घेतला तर त्याच्याने व्यवस्थित पलटी करता येत नाही। ते बघा, तेलातलं बुडबुड्याचं प्रमाण पूर्णपणे कमी झालं आहे, म्हणजे आपले मंचुरियन व्यवस्थित असे तळलेत, त्यातला पाण्याचा अंश पूर्णपणे निघून गेला आहे असं समजायचं। आणि आता आपण हे काढून घेऊयात। जोपर्यंत तेलामधील बुडबुडे कमी होत नाहीत तोपर्यंत मंचुरियन तेलामधून काढून घ्यायचे नाही आहेत। आणि तुम्ही बघू शकता किती मस्त झालेत आणि कलर आणि एकदम क्रिस्पी मंचुरियन तयार होतात। जसे तुम्हाला बाहेर चायनीजच्या गाड्यावरती मिळतात अगदी सेम तसेच, चवसुद्धा तीच आणि दिसायला सुद्धा तसेच मंचुरियन तयार होतात। तर मी अशा सेम पद्धतीने हे सगळे मंचुरियन तयार करून घेते।
जर आपण जे मेजरमेंट घेतलं होतं त्या क्वांटिटीमध्ये बघितलं तर एक 3 ते 4 लोकांसाठी पुरेल इतके मंचुरियन आपले इथे सांगितलेल्या काही एक 3 ते 4 टिप्स तुम्ही फक्त फॉलो करा किंवा लक्षात ठेवा. अजिबात तुमचे मंचुरियन बिघडणार नाहीत किंवा अजिबात तेलकटसुद्धा होणार नाहीत. एकदम कुरकुरीत असे मंचुरियन तयार होतात आणि क्रिस्पीसुद्धा तितकेच होतात. मी तुम्हाला सांगितलं की जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही पोहेसुद्धा इथे बारीक करून वापरू शकता. त्यानेसुद्धा मंचुरियन खूप छान होतात. पोहे किंवा कॉर्नफ्लॉवर या दोन्हीपैकी एक गोष्ट तुम्ही यामध्ये वापरावीच लागेल. तर हे बघा अशा पद्धतीने सगळे मंचुरियन बनवून तयार झालेत. मी तुम्हाला एक तोडूनसुद्धा दाखवते की पूर्ण आतपर्यंत तळले गेलेत आणि एकदम क्रिस्पी असे मंचुरियन तयार झालेत. तर आता हे खाण्यासाठी याच्यासोबत थोडासा एकदम बारीक चिरून कच्चा कोबी घ्यायचा. तुम्ही श्वास घेऊ शकता किंवा असेच खाऊ शकता. हे आपण तिखटसुद्धा बनवलेले असतात किंवा शेजवान चटणीबरोबरसुद्धा खाऊ शकता. तर जसे अगदी बाहेर चायनीजच्या गाड्यावरती मिळतात अगदी सेम तसेच मंचुरियन आपले तयार झालेत. दिसायलासुद्धा एकदम अप्रतिम दिसत आहेत आणि चवीला तर तितकेच भन्नाट. मग तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा आणि कशी झाली हे सुद्धा कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हे बघा मंचुरियन आपले खरंच खूप छान झालेत. जर तुम्हाला ग्रेव्ही हवी असेल तर ग्रेव्हीचे सुद्धा मंचुरियन रेसिपी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन. फक्त तुम्ही मला कमेंट करून सांगा म्हणजे मला ती पुढे बनवता येईल. मी मंचुरियन बनवून रेसिपीसुद्धा तुमच्यासोबत शेअर केली आहे. मग तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्कीच बनवून पहा आणि आपण पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपी